नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलवर पण तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी जो घेऊन येलो आहे तो एकदम असं म्हणजे काय बाहेर आम्ही फिरत जाणार नाही, तर घरातल्या घरात करतलो आहे. तर आज आई बोलली की संध्याकाळी रात्रीच्या करंदीची भाजी करूया. तर ते करंदे उकडासाठी खूप वेळ लागतात, तर ती आत्ताच करंदे उकडत घालता. तर आता दुपारच्या भाजलेत 1:30 वाजलो. तर चला तर तुमका दाखवतोय ती कशी करतात, ती सुरुवातीपासून दाखवतोय. म्हटलं परत संध्याकाळी अर्धवट होतला ना, आता उकड घातल्यापासून करून तुमका दाखवतोय व्हिडिओ. चला तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, आधी असे हे साफ करून घ्यायचे. त्यानंतर मग 2-3 भाग किती होती, मोठे असले तर जास्त भाग होतात, तर ते चिरून पाण्यात भिजत टाकतात. ते किती आहे धुसाठी ना, धुवचे लागतात कारण माती वगैरे असतात, जमिनीच्या खाली असतात ना, कारण ते वेलीर पण असतात. पण ते यांची भाजी एकदम मस्त लागता. बघू तिथं संध्याकाळीच कळत, त्याच्या आधी पण खाली. आजची बघूया कशी होतात ती. तर मित्रांनो हे बघा किती घाण आती. वरती साला काही घ्यायची नसतात, पण ते धुतलेला बरा. नंतर हे असे उकडत टाकून, उकडताना मीठ टाकायचा जेणेकरून त्यांना मीठ चांगला लागत. आणि जास्त वेळ उकडल्यामुळे कसे चांगले शिजतात. नाही तर ताबडतोब उकडून जर भाजी केली तर ती एकदम अशी कवकवीत, म्हणजे चांगली शिजत वगैरे नाही, कवकवीत लागता. मीठ किती टाकतात, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. आम्ही आता एक चमचा टाकताला, पण चवीनुसार मीठ टाकायचं परत, कारण भाजीत पण टाकणार आपण मीठ. बघा धुतल्यावर किती घाण येतात ती. तर नंतर मग उकडले की नंतर सोलायचे, ते सालं काढून टाकायची, सोलायचे. त्यानंतर मग भाजी ती काय आपण पुढे बघणारच असावं कशी भाजी करतात ती. 2 चमचे मीठ. तर मित्रांनो, तुमका दुपारी मी दाखवलं आम्ही करंदे उकडत घातलं. ते तुम्ही म्हणशील इतकी लवकर कशा घातलं उकडत, रात्री करूची होती. असं काय नाही, तर संध्याकाळी आता उशीर होतो म्हणून मस्त दुपारीचा उकड घातला. तर 1 तास लागतं त्यांना उकडा, कारण 1 तास उकडलाच ना तर चांगले उकडतात. तर आता ते उकडलेले आहेत, थंड वगैरे झालेले, ते आता मी सोलतो. तर ते सोलून झाले की नंतर मग त्याची भाजी वगैरे करणार, ते तुमका दाखवणारच. त्याला तर आधी आपण करंदे सोलून घेऊया. तर मित्रांनो बघा उकडलेले आहेत, आता जस्ट फटाफटा सोलून घेतो, कारण जास्त वेळ लावता नाही, कारण भूक पण लागली आता. चला सोलून घेऊया. तर मित्रांनो बघा करंदे सोलून झालेले आहेत आणि आता हे बारीक करता. सेम बटाट्याची भाजीसारखी आपण भाजी करूची असता, त्यात काही बदल नसता, फक्त एवढा ती करंदे आणि ती बटाटी. बारीक पुडी एवढे बारीक करून घ्यायची. त्याच्यापासून बारीक करू शकतात, पण ते शाप म्हणजे शिजले का शाप पिठूळ होतली, शाप त्याची पिठी होतली. एवढे फोडी हे बरोबरच. तर आता हे कापून झाले की ताबडतोब भाजी करून घेऊया. आणि आजची जी भाजी करणार असेल ती मी करणार असेल, फोडणे बिडणे मी टाकणार असेल.
पहिल्यांदाच करंदाची भाजी करते. बाकी जेवण सगळं करतोयच, पण करंदाची भाजी मी पहिल्यांदा करते. बघू कशी होता ती. तुमका चव ही दाखवीनच, म्हणजे मी चव घेईन आणि तुमका दाखवीन. चला तर मित्रांनो, आता आपण भाजी करू सुरुवात करूया. बघूया कशी होता ती, त्यानंतर बघू. आधी तेल टाकून घेऊया. तेल टाकलंय, तेल गरम झाला की कांदा बंद कर. किती मिनिटं झालं? सेकंद 40-45. वॉटवरचा बाजू करा कॅमेऱ्यावरचा, लाईटीवरचा, खालचा खालचा. हां आता वर बंद. मित्रांनो, आता आपण ह्याच्यात चिरलेलं आपण कांदा टाकून घेऊया आणि त्यानंतर मग मीठ टाकूया. आणि गरम सामान का आम्ही ह्याच्यात वाटपत्र टाकून घेतलं. फोडणी वगैरे नाही देऊ, फोडणी टाकू तर आपण ह्याच्यात मीठ टाकून थोडा वेळ शिजाक देऊया आणि नंतर मग वाटप टाकूया. मीठ आता आपण कमी टाकूया, कारण उकडताना मीठ टाकलेलं. आता मीठ कमी टाकतो, जास्त खार होत. पडती किती कडे असं नाही करू बेटा. तर मित्रांनो, हे बघा भाजी गेलाय, एकदम मस्त झाली आहे. थोडं खाणं पण जेवणाबरोबर एकदमच खाणार. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हे थांबूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट तर नक्कीच सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही आमचं कालचं व्हिडिओ बघितला असंच, तर आम्ही काल करंदांची चटणी आणि खिरमाट केलं, एकदम मस्त झाला. आणि आजची भाजी पण एकदम मस्तच झाली आहे. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर आपण परत पुढच्या व्हिडिओत नक्की भेटाया.